नमस्कार. अश्विनीज फूड लॅब मराठीमध्ये मी अश्विनी तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत मसाला छोले. या रेसिपीमध्ये आपल्या छोल्याला ती टिपिकल पंजाबी टेस्ट कशी आणायची आणि ते पण अगदी कमी तेल वापरता हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, कारण की मी यात बऱ्याचशा अशा टिप्स सांगणार आहे ज्यांनी आपले छोले छान छान शिजतील. मसाला कसा बनवायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे आणि बऱ्याचशा अशा छोट्या छोट्या टिप्स आहे ज्या आपल्याला एकदम परफेक्ट छोले बनवण्यात मदत करतील. तर चला बघूया कसे बनवायचे छोले. तर सगळ्यात आधी आपण इथे घ्यायचं आहे 1 वाटी काबुली चना. आता सगळ्यात पहिली टिप म्हणजे हे काबुली चणे आपण नवीन वापरायचे आहे, म्हणजे खूप जुने किंवा ठेवणीतले चणे आपण वापरले तर ते शिजायला खूप कठीण असतात. त्यामुळे नवीन चणेच आपण इथे वापरायचे आहेत. आता हे छोले आपण रात्रभर पाण्यात भिजवून ठेवायचे आहे, म्हणजे जवळजवळ 7 ते 8 तास आपण त्याला भिजत घालायचे आहे. 8 तासांनंतर आपले छोले छान भिजून फुगले आहेत. त्यानंतर आपण त्याचं पाणी काढून घ्यायचं आहे. हे पाणी आपल्याला फेकायचं नाही आहे, आपण हे साईडला ठेवूया पाणी. आणि नंतर हे छोले एकदा व्यवस्थित साध्या पाण्यात धुवून घ्यायचे आहे. हे छोले साध्या पाण्यातून एकदा धुवून काढले की ते शिजायला एकदम सोपे होतात आणि त्याला असा थोडासा जो वास असतो किंवा चिकटपणा असतो तो पण निघून जातो. तर बिना सोड्याचे शिजवायचे असतील तर आपल्याला ह्या 2 गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्या लक्षात ठेवायच्या आहेत. पहिली म्हणजे आपल्याला नवीन चणे वापरायचे आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे छोले एकदा भिजून झाले की साध्या पाण्यातून धुवून घ्यायचे आहेत. आता हे सगळे छोले आपण कुकरमध्ये घालूया आणि त्यात आपण परत फ्रेश पाणी घालायचं आहे. जवळजवळ छोले बुडतील पूर्ण आणि थोडंसं म्हणजे एखादा 2 मिलीमीटर पाणी वर येईल एवढं पाणी आपल्याला त्यात घालायचं आहे. आता आणखी एक टिप म्हणजे छोल्याचा विकतसारखा कलर यायसाठी आपण त्यात घालूया एखादी टी बॅग. जर तुमच्याकडे टी बॅग नसेल तर एका स्वच्छ कॉटनच्या कापडात, छोट्याशा कापडाच्या तुकड्यात आपण 1 ते 2 चमचे चहापत्ती घालायची आहे आणि त्याला अशा पद्धतीने धाग्याने बांधून घ्यायचे आणि ही पोळी मग आपण त्या छोल्याच्या पाण्यात सोडायची आहे. पण लक्षात ठेवा की ही पुरचुंडी आपण जी चहापत्तीची पुरचुंडी बनवली आहे ती पोटली व्यवस्थित टाईट बंद झाली पाहिजे, नाहीतर मग चहापत्ती पूर्ण आपली त्या छोल्यात सांडेल आणि मग ते आपले छोले चांगले लागणार नाहीत. आता आपण हे छोले 5 ते 6 शिट्या होईपर्यंत शिजू द्यायचे आहे. त्यानंतर आपण कुकर पूर्णपणे थंड करायचा आहे. आता आपण छोल्यासाठी मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी एक छोटी कढई किंवा पॅन गरम करून त्यात आपण थोडे खडे मसाले भाजून घ्यायचे आहेत. खड्या मसाल्यांमध्ये मी इथे घेतले आहेत 2 तमालपत्र, अर्धी मोठी काळी इलायची, 2 ते 3 सुक्या लाल मिरच्या, 4 ते 5 मिरे, 2 छोटे चमचे धने, 1 छोटा चमचा जिरे, 2 लवंगा, 2 ते 3 लवंगा एवढे खडे मसाले आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहेत. मसाले भाजून झाले की त्याला आपण एका वेगळ्या प्लेटमध्ये थंड होऊ द्यायचे आहे. थंड झाले की आपण यांना सेपरेट वाटून घ्यायचे आहे. हा मसाला आपण स्टोअर करून पण, म्हणजे जास्त प्रमाणात बनवून स्टोअर करून पण ठेवू शकतो. हा मसाला तुम्ही बटाट्याच्या भाजीत, दुधीच्या भाजीत किंवा तुमच्या आवडीच्या कुठल्याही भाजीत घातलं त्याला खूप छान चव येते. सोबतच आपण आलं, लसूण आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या पण वाटून घ्यायच्या आहे, म्हणजे त्याची पेस्ट करायची आहे. आता आपण एका कढई किंवा पॅनमध्ये थोडं तेल गरम करूया. इथे मी 3 मोठे चमचे तेल वापरलं आहे. हे छोले मी अगदी कमी तेलात बनवले आहे. तुम्हाला पाहिजे असल्यास तुम्ही जास्त तेल वापरून पण हे छोले बनवू शकता. त्यानंतर यात मी वाटलेले आलं, लसूण आणि हिरवी मिरची घातली आहे. या जागी तुम्ही रेडीमेड आलं लसणाची पेस्ट किंवा मिरचीची पेस्ट पण वापरू शकता. त्यानंतर यात आपण घातलेला आहे 2 मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा. त्यानंतर आपण जो आपण छोले मसाला तयार केला होता मिक्सर केलेला, तो मसाला आपण यात घालायचा आहे. सोबतच यात घालायचा आहे 1 छोटा चमचा हळद. त्यासोबतच मी यात घातला आहे 1 छोटा चमचा पाऊण ते 1 छोटा चमचा दालचिनीची पावडर. जर तुमच्याकडे दालचिनीची पावडर नसेल तर जेव्हा आपण ते खडे मसाले भाजतो तेव्हा 1 ते 1.5 इंचाचा आपण दालचिनीचा तुकडा त्याच वेळेस मसाल्यांसोबत भाजून घ्यायचा आहे आणि इतर मसाल्यांसोबत त्याला मिक्सर करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण हे मसाले व्यवस्थित तेलात आणि कांद्यात छान परतून घ्यायचे आहे आणि कांदा हलकासा मऊ होईपर्यंत आपण त्याला भाजायचा आहे.
आता जेव्हा कांदे थोडेसे मऊ झाले आणि मसाल्यांचा भाजून मस्त सुवास सुटला की त्यात आपण घालायचे आहे टोमॅटो प्युरी. इथे मी 3 मीडियम साईजचे टोमॅटो मिक्सरमध्ये त्याची प्युरी करून घेतली आहे. तुम्ही इथे तसे पण करू शकता किंवा विकत मिळते ती टोमॅटो प्युरी पण तुम्ही वापरू शकता. त्यानंतर आपण यात घालायचे आहे 3 छोटे चमचे काश्मीरी लाल मिर्च पावडर. याने आपल्या छोल्याचा कलर खूप छान येतो. सोबतच यात घालायचे आहे आपण चवीपुरते मीठ. आता हे सगळं आपण व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिसळून झाले की याला आपण झाकून गॅसची फ्लेम कमी करून 2 ते 3 मिनिटपर्यंत शिजू द्यायचे आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर आपला मसाला पण आता शिजला आहे आणि सोबतच आपला कुकर पण थंड झाला आहे. आता आपण त्यातली टी बॅग आधी काढून घ्यायची आहे आणि छोले शिजले की नाही एकदा चेक करायचे आहे. छोले आपले खूप छान शिजले आहेत. त्यातले आपण थोडेसे छोले म्हणजे 2 ते 3 मोठे चमचे छोले काढून एका मिक्सरमध्ये त्याची पेस्ट करून घ्यायचे थोडंसं पाणी घालून आणि उरलेले सगळे छोले आपण आपल्या ग्रेव्हीमध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर आपण जे मिक्सरमध्ये थोडेसे छोल्याची पेस्ट तयार केली होती ती पेस्ट आपल्याला आपल्या छोल्यामध्ये घालायची आहे. असे केल्याने आपल्या छोल्याच्या ग्रेव्हीला एक छान घट्टपणा येतो आणि टेस्ट पण खूप छान येते. आता आपण याला झाकून 2 ते 3 मिनिट शिजू द्यायचे आहे. असे केल्याने यातील सगळे फ्लेवर्स आपले छोले छान ॲब्झॉर्ब करून घेते आणि आपल्या छोल्याला खूप छान अशी टेस्ट येते. 2 मिनिटांनंतर आपले छोले रेडी आहे सर्व करायसाठी. तुम्ही छोल्याची कन्सिस्टन्सी कमी जास्त करू शकता. तुम्हाला वाटलं थोडं घट्ट झालं आहे तर थोडंसं गरम पाण्यात तुम्ही घालून त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. आणि पाणी जर जास्त झालं असेल तर झाकण काढून थोडंसं त्याचं पाणी उडू द्या म्हणजे तुमची कन्सिस्टन्सी व्यवस्थित होईल. तर माझे हे सगळे टिप्स वापरून आणि माझी ही रेसिपी वापरून तुम्ही हे छोले नक्की बनवून बघा. मला खात्री आहे तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की आवडेल. तर हे गरम गरम छोले तुम्ही सर्व करू शकता भटुरे, पुरी, चपाती, नान, पराठा किंवा स्टीम्ड राईस, जीरा राईस किंवा कुठल्याही प्रकारच्या पुलाव सोबत. तर माझी ही कमी तेलातली पण अगदी छान अशी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, खा आणि सगळ्यांना खाऊ घाला आणि कमेंट बॉक्समध्ये मला सांगा की तुमचे हे छोले कसे झाले. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन पण नक्की दाबा. बेल आयकॉन दाबल्याने जेव्हा कधी मी नवीन रेसिपी टाकेल त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही माझी कुठलीही रेसिपी मिस करणार नाही. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत कुक विथ लव्ह अँड सर्व विथ अ स्माइल. थँक्यू, बाय बाय अँड टेक केअर.